नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद मोरे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपला असा आहे की अनबॉक्सिंग अँड रिव्ह्यू. तर आपल्याकडे असंच एक प्रोडक्ट आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे V17 मॅग्नेटिक फास्ट केबल. त्या केबलचा यूज काय आहे, कशासाठी केला जातो आणि याचा आपल्याला काय फायदा आहे या संदर्भात मी तुम्हाला सर्व माहिती देईन. त्याआधी जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल, त्यांनी कोणी माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केला, त्यांनी पटकन लाल बटन प्रेस करून सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आपल्याकडे V17 मॅग्नेटिक केबल 3.1 एम्पियर फास्ट चार्जिंग केबल. तर आपण अनबॉक्सिंग करूया. सेम 3 पिनवाला चार्जर असतो ना, सेम तसंच आहे, पण थोडं वेगळं आहे याच्यामध्ये. मॅग्नेटिकवाला आहे. 3 पिनमध्ये कसं तुम्हाला सारखं प्लगिंग अनप्लगिंग करायला लागतं, त्यामुळे तुमच्या चार्जिंग पिन त्या चार्जिंग सॉकेटवरती डॅमेज होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर याच्यामध्ये आपल्याला एक दिला आहे, आयफोनचा दिलेला आहे, आयफोन कनेक्टर. एक दिला आहे नॉर्मल, जे सॅमसंगचे ओल्ड मॉडेल होते, V8 केबल त्याचा. आणि एक आता जे लेटेस्ट C टाईप, हे 3 दिलेले आहेत आपल्याला. आणि याच्यामध्ये आपल्याला दिलेली आहे एक 1 मीटर केबल. एक मीटरची जी केबल आहे, केबल क्वालिटी पण एकदम चांगली आहे. मटेरियल खूप चांगलं आहे. डॅमेज होण्याचे चान्सेस पण खूप कमी आहेत केबलचे. तर तुम्हाला मी ती कशी यूज होते ते दाखवतो. तर आपल्याकडे आहे Type-C जॅकवाला फोन. आपण हे जे Type-Cचे जे कनेक्टर आहे ते आपल्याला आपल्या फोनमध्ये प्लग इन करायचं आहे अशा प्रकारे. तर हे तुम्हाला मी कनेक्ट करून दाखवतो. हे चार्जिंगला कनेक्ट केलं, फक्त तुम्हाला मॅग्नेटच्या कनेक्शनमध्ये आणायचं आहे. मॅग्नेटच्या कनेक्शनमध्ये आणलं, तुमची चार्जिंग व्हायला स्टार्ट होणार आणि फास्ट चार्जिंग होणार. परत तुम्ही फक्त लांब खेचलं त्याला अनप्लगिंग होणार, परत जॉईंट केलं तर प्लगिंग होणार. याच्यामुळे ते काय असतं की तुम्ही सारखं इथून आत बाहेर करतात आणि तुमचा चार्जिंग सॉकेट डॅमेज होतो. हे तुम्हाला डायरेक्ट फक्त वरच्यावरती मॅग्नेटिक कनेक्शन आहे. तुम्हाला फक्त टच करायचं आहे की चार्जिंग स्टार्ट होणार आणि मागे काढलात त्याला की चार्जिंग डिस्कनेक्ट होणार. सेम तसंच आहे नॉर्मल जॅकमध्ये पण. जे नॉर्मल पिन आहे त्यामध्येही तुम्हाला मी दाखवतो. एक हॉनरचा फोन आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये प्लग इन केलं मी. सेम आहे, सेम प्रोसेस आहे. तुम्ही प्लगिंग केलात, मॅग्नेटच्या कनेक्शनमध्ये आणलात की चार्जिंग स्टार्ट होणार. मॅग्नेटच्या कनेक्शनमधून लांब घेतला तर चार्जिंग डिस्कनेक्ट, परत चार्ज डिस्कनेक्ट. तर अशा प्रकारे हे काम करतं. जेणेकरून काय होतं की तुमचं जे प्लगिंग आहे ते आत बाहेर, इथून जे सॉकेट तुम्ही आत बाहेर करता ते डॅमेज होण्यापासून खूप प्रोटेक्ट होतं. हे ज्या कोणाला पाहिजे असेल तर माझ्या इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, तिकडून मागवू शकता. माझी व्हॉट्सअपची पण लिंक आहे, त्यावरून तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करू शकता. तर याची जी MRP आहे, याची MRP आहे 599 आहे. तर ही तुम्ही माझ्या लिंकवरनं जर ऑर्डर केली तर तुम्हाला ही 399मध्ये पडेल. आणि एकदम सेफ आहे, तुमच्या फोनला एकदम सेफ्टी ठेवू शकते. तर नक्कीच एकदा ट्राय करा.